नमस्कार, मी उर्वी पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्याबरोबर एक स्टार्टरची रेसिपी शेअर करणार आहे। ते स्टार्टर म्हणजे चिकन खिमा कबाब। हो, नॉनव्हेजचं स्टार्टर आहे। नॉनव्हेजचं स्टार्टर खायला कोणाला नाही आवडत आणि आता पावसाचे दिवस जवळ आले आहेत, तर ह्या पावसात तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा। रेसिपी करायला सोपी आहे, अगदी घरच्या सामानात ही रेसिपी अगदी पटकन होणारी आहे। रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर चला आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। आता सर्वप्रथम इथे आपण आलं, लसूण, मिरचीची पेस्ट करणार आहोत। त्यासाठी मी एवढ्या भरपूर साऱ्या लसूण घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, 5-7-8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात, त्या आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत। आता इथे मी 1 किलो एवढा चिकन खिमा घेतला आहे की जो आपण बाजारातनंच बारीक कापून आणणार आहोत। आता त्यामध्ये मी 1 मोठा लिंबू पिळलेला आहे, 2 मोठे चमचे मालवणी मसाला घातलेला आहे, 1 चमचा जिरे पावडर, 1.5 चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा गरम मसाला पावडर, चिली फ्लेक्स घातलेली आहे 2 चमचे आणि जी आपण पेस्ट केलेली ती मी 5-6 चमचे घातलेली आहे। आता ह्यामध्येच मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत। नंतर त्यामध्ये 1 मूठ एवढी पुदिना घातलेली आहे, पुदिन्याची पानं, आणि बाइंडिंग येण्यासाठी त्यामध्ये मी 3 नरम पाव घातलेले आहेत। आता चवीनुसार ह्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि स्वच्छ हाताने ते व्यवस्थित एकजीव करायचं आहे। आता हे हाताने असं फारसं एकजीव होत नाही, म्हणून आपण एकदा मिक्सरमध्ये त्याला बस फिरवून घ्यायचं आहे, जास्त त्याला बारीक करायचं नाही आहे। आता मिक्सरमध्ये फिरून झाल्यावर ह्यामध्ये मी 1 मोठा चमचा एवढं तेल घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे। आता ह्यामध्ये आपल्याला थोडा ह्याचा बार्बिक्यू सारखा जर आपल्याला वास हवा असेल तर ह्यासाठी मी एक जळता कोळसा ठेवून त्यावर तूप घातलेलं आहे आणि हे मिश्रण आपण जवळजवळ 1 तासासाठी साईडला ठेवणार आहोत। आता तुम्ही इथे बघू शकता 1 तासानंतर छान असं मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि जे आपण त्यामध्ये कोळशाचा फ्लेवर दिलेला तोही अगदी छान असा मुरलेला आहे। आता ह्याच्यामध्ये पाव घातल्यामुळे आपल्याला हे जे कबाब आहेत ते वळवायला अगदी सोपे जात आहेत। आता तुमच्या आवडीप्रमाणे शेप देऊन ते कबाब आपण बनवून घेणार आहोत। आता इथे मी गोल असे पातळ बनवलेले आहेत। पातळ कबाब बनवल्यामुळे काय होईल, चांगले आतपर्यंत हे आपले चिकनचे कबाब शिजतील। आता ह्याला काहीही लावलेलं नाही आहे, म्हणजे असेच कबाब वळून ते मी तेलावर फ्राय केलेले आहे। जर का तुमचे चिकट असतील तर थोडंसं तांदळाच्या पिठामध्ये घोळूनसुद्धा तुम्ही हे फ्राय करू शकता। आता इथे मी मीडियम गॅसवर हे सगळे कबाब आलटून पलटून छान असे खरपूस भाजून घेणार आहोत। आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता छान असे एका साईडने सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजलेले आहेत, तसाच गोल्डन रंग येईपर्यंत आपण दुसरी साईडसुद्धा भाजून घेणार आहोत। छान असे आता हे शिजलेले आहेत, त्यामधलं सगळं तेल आता आपल्याला निथळून काढायचं आहे आणि टिश्यू पेपरवर आपण हे ठेवणार आहोत। आता अशाच प्रकारे दुसरेसुद्धा मी कबाब तळून घेतलेले आहेत। आता हे खाण्याची मजा म्हणजे काय, ती म्हणजे पावाबरोबर चांगला नरम पाव घ्यायचा, त्यामध्ये पुदिन्याची केलेली चटणी घालायची, 2-2 कबाब घालायचे आणि त्यावर कांद्याची एक चकती ठेवायची। तुम्हाला आवडत असेल तर त्यावर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता आणि मस्त असे गरम गरम कबाब आणि पाव, आहा काय झकास बेत असतो। हा झकास स्टार्टरचा बेत तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा। मला खात्री आहे की तुमच्या घरी लहान मुलांना ही रेसिपी नक्की आवडेल। रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त मस्त राहा।